नारळी पौर्णिमा आणि राखी पौर्णिमा जवळ आली आहे, तर नारळाची रेसिपी झालीच पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता नारळाच्या बर्फीचं टेक्स्चर, त्याचप्रमाणे कलरही पाहू शकता. किती पांढरा शुभ्र आलेला आहे. नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणी मध्ये सगळ्यांचं स्वागत. सर्वप्रथम सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाच्या मऊसूद वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे ओला नारळाचा वापर करणार आहोत. इथे मी एक नारळ फोडून नारळाचा वरचा भाग सोलून घेऊन नारळाचे असे तुकडे करून घेतले. त्याने बर्फी मस्त पांढरी शुभ्र होते. आता हे तुकडे मिक्सरच्या भांड्यात ग्राइंड करून नारळाचा चव बनवून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नारळाचं साल तसंच ठेवून पण बर्फी बनवू शकता, पण साल काढल्याने बर्फी मस्त पांढरी शुभ्र दिसते. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण हे खोबरं कपाने मोजून घेऊया. तुम्ही हे वाटीने पण मोजून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे मेजरमेंट कप असेल त्याच्याने पण मोजून घेऊ शकता. हा झाला 1 कप आणि हा दुसरा कप. एका नारळामध्ये 2 कप खोवलेलं खोबरं निघालं आहे. आता पुढची प्रोसेस बघूया. एका पॅन मध्ये 2 टेबलस्पून तूप घालायचं. तूप गरम झालं की त्यात इथे 2 कप ओल्या नारळाचा चव घालून परतून घेऊया. आता मध्यम आचेवर हा नारळाचा चव बरोबर 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा, म्हणजेच नारळातील मॉइश्चर कमी होईल. तुपामध्ये खोबरं परतून घेतल्याने तुपाचा स्वाद पूर्णपणे खोबऱ्यामध्ये उतरेल. 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता खोबरं ड्राय झालंय. आता त्यात दूध घालूया. इथे मी 2 कप दूध घेतलंय. दुधाने काय होणार, आपली बर्फी मस्त सॉफ्ट बनेल. आणि आपल्याला इथे फुल फॅट असलेलंच दूध घ्यायचं आहे. दूध घालून झाल्यावर हे सगळं मिक्स करून हाय फ्लेमवर हे मिश्रण 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता नारळातील दूध आता आटत आलंय. त्यात साखर घालूया. इथे आपण 2 कप ओल्या नारळाचा चव घेतलाय, म्हणून आपण 1 कप साखर घेणार आहोत. साखर घालून झाल्यावर तुम्ही पाहू शकता साखरेनं पाणी सोडल्यामुळे मिश्रण पातळ झालंय, म्हणून आपल्याला हे मिश्रण 5 ते 6 मिनिटं हाय फ्लेमवर असंच परतवून घ्यायचंय. साखर घातल्याने बर्फीला मस्त बाइंडिंग येते. मिश्रण सतत ढवळत राहायचं, म्हणजे सर्व साखरेचं पाणी आटून घ्यायचं. जर मिश्रणात पाणी जास्त राहिलं तर बर्फी व्यवस्थित बनणार नाही. हे बर्फीचं मिश्रण 5 ते 6 मिनिटं शिजून झालंय. आता मिश्रण थोडंसं ड्राय पण झालंय. त्याच्यात आता मिल्क पावडर घालूया. इथे अर्धा कप मिल्क पावडर घेतली आहे. ती अशी गाळणीने गाळून बर्फीच्या मिश्रणात घालायची, म्हणजे मिल्क पावडर मध्ये ज्या गुठळ्या असतील ना त्या पूर्णपणे निघून जातील. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर या ठिकाणी तुम्ही मावा सुद्धा यूज करू शकता. आपण यात मिल्क पावडर आणि मावा का टाकायचा, कारण त्याच्याने बर्फीला बाइंडिंग मस्त येतं आणि टेस्ट पण खूप छान येते. तुम्ही पाहू शकता मिल्क पावडर मिश्रणात मस्त मिक्स झाली आहे. हे मिश्रण मी बरोबर 15 मिनिटं शिजून घेतलंय. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे ड्राय करून घ्यायचंय. तुम्ही जर हे मिश्रण ड्राय नाही केलं तर तुमची बर्फी सेट नाही होणार आणि मोकळी होणार, म्हणून मिश्रण व्यवस्थित ड्राय करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण ड्राय झालंय. आता हे मिश्रण थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड करू नका. मिश्रण थोडंसं कोमट असलं पाहिजे, म्हणूनच एकदम थंड नका करू. इथे मी एका प्लेटला तूप लावून घेतलंय. तुमच्याकडे जर बर्फीचा ट्रे असेल तर तुम्ही ते यूज करू शकता. त्याच्यावर मी हा बटर पेपर सुद्धा लावणार आहे. त्याच्याने बर्फी काढताना पटकन काढता येईल. आता हे बनवलेलं बर्फीचं मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेऊया. मिश्रण काढून झाल्यावर हे असं स्पॅचुलाने दाबून सर्व मिश्रण पसरवून घ्यायचं आणि बर्फी पूर्णपणे सेट करून घ्यायची. आता ही बर्फी बरोबर 15 ते 20 मिनिटं थंड करून घ्यायची. 15 ते 20 मिनिटांनंतर बर्फीचे पीसेस कट करून घ्यायचे. इथे मी चौकोनी शेप मध्ये कट करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायमंड शेप मध्ये सुद्धा कट करू शकता. हे बघा, आपली बर्फी कट करून झालीये. कट करून झाल्यावर लगेचच बर्फी काढू नका, बर्फी तुटू शकते, म्हणून थोडा वेळ डीप फ्रीज मध्ये ठेवा. त्यावर थोडेसे पिस्त्याचे काप लावूया आणि थोडेसे केसरचे धागे लावूया. तुम्ही पाहू शकता आपली ओल्या नारळाची बर्फी बनून तयार आहे.
ही बर्फी मी 20 मिनिटासाठी फ्रीज मध्ये ठेवली होती. आता ती आपण प्लेट मधून काढून घेऊया. तिला थोड्याशा गुलाबाच्या पानांनी सुद्धा सजावट केलेली आहे. तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त बर्फी बनून तयार आहे. तुम्हाला माझ्या या ओल्या नारळाच्या वडीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.